आणि खूप जणांनी मला विचारलं होतं की इंडियामधून आपण तिथे हिरव्या भाज्या घेऊन जाऊ शकतो का? तर आपण हिरव्या भाज्या नमस्कार, कसे आहात सगळे? मी दीपाली, डिजिटल डायरी बाय दीपाली, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. 2 दिवसापूर्वीच आम्ही भारतातून अमेरिकेत आलो आणि अमेरिकेतलं वेदर हे भारताच्या वेदरपेक्षा खूपच जास्त वेगळं आहे. इथे खूप जास्त थंडी आहे आणि 1.5 महिना घरच्यांसोबत राहिलो, त्यामुळे आता आम्ही घरच्यांना, फॅमिलीला, सर्वांना खूप मिस करत आहोत आणि अर्थात तेही आम्हाला खूप मिस करत आहेत. खूप दिवस इंडियामध्ये राहिलो, त्यामुळे तिकडचा दिवस आणि इथली रात्र असं सगळं टाइमटेबल सगळं डिस्टर्ब झालेलं आहे. आणि जेव्हा इथे दिवस असतो त्यावेळेस इंडियामध्ये रात्र असते, तर आम्हाला इथे दिवसा झोप येते, असं बॉडीला सगळं ॲडजस्ट करायला खूप जास्त वेळ लागेल, खूप जास्त जेटलॅग आहे. आणि इंडियामधून आणलेल्या बॅग्स पण आम्ही अजून ओपन नाही केल्या. आणि सध्या इथे खूप जास्त थंडी आहे, तर बाहेर पण जाता येत नाही, त्यामुळे अजूनच जास्त बोर होत आहे. आत्ता मी व्हिडिओ बनवते आणि बाहेर खूप जास्त स्नो सुरू आहे आणि टेम्परेचर पण खूप डाऊन आहे, तर इथून तुम्हाला दिसत असेल स्नोफॉल होत आहे. मध्ये व्हिजिटेबल्स वगैरे नेऊ शकतो का, कुठले फळं नेऊ शकतो का, तर त्याच्यावरती एक व्हिडिओ बनव. तर मी आज इंडियातून आणलेली एक बॅग ओपन करणार आहे, तर त्या बॅगेमध्ये मी काय काय सामान घेऊन आली आहे याचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते. मला खूप जणांनी हे पण विचारलं होतं की तुम्ही किती सामान घेऊन जाऊ शकता, तर आम्ही ज्या फ्लाईटने आलो त्या फ्लाईटने एका माणसाला 23-23 किलोच्या अशा 2 बॅगा आणि 1 7 किलोची केबिन बॅग अशा 3 बॅगा आणण्याची परमिशन होती. आणि बॅगांची साईज आणि वेट हे त्या फ्लाईटनुसार बदलत राहतं. तर आम्ही मेरिट्सच्या फ्लाईटने आलो, त्यामुळे आम्ही 23-23 किलोच्या 2 बॅगा आणि 1 केबिन बॅग 7 किलोची अशा 3 बॅगा एका माणसाला आणायला परमिशन होती. आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न की खूप जण म्हटले की तुम्ही एवढी 1.5 महिना सुट्टी घेतली, तर आरवला स्कूलला एवढी सुट्टी कसं काय भेटली? अमेरिकेमध्ये 2 आठवड्यापेक्षा जर जास्त सुट्टी घेतली तर मुलांना शाळेमधून काढून टाकलं जातं. आणि जेव्हा आपण परत अमेरिकेमध्ये येतो, त्यांना मुलांना स्कूलमध्ये पाठवतो, तेव्हा परत त्यांचं ॲडमिशन घ्यावं लागतं आणि परत त्यांना त्या स्कूलमध्ये ॲडमिशन मिळतं. तर आम्ही इथे आलो आहोत, तर आरवचं ॲडमिशन झालेलं आहे आणि ट्यूजडेपासून तो स्कूलमध्ये पण जाणार आहे. तर मी आज सगळ्या बॅग ओपन करणार नाही, आज मी फक्त किराणा ज्या बॅगेमध्ये आणला आहे ती बॅग ओपन करते. तर चला मी त्या बॅगेमध्ये काय काय खाण्याचे पदार्थ घेऊन आले आहे ते तुमच्याशी शेअर करते. तर मी एक बॅग ओपन केली आहे आणि त्याच्यामध्ये आणलेलं आहे हे खोबरं. हे खोबरं मी असं चिरून आणलेलं आहे, कारण याला बॅगेमध्ये मग कमी जागा लागते. इथे खोबरं भेटतं, परंतु इथे फ्रेश असं खोबरं भेटत नाही, त्यामुळे मी हे खोबरं इंडियामधूनच घेऊन आलेली आहे. त्यानंतर मी इथे अक्रोडे आणले आहेत आणि असे मी 4 पॅकेट्स करून आणलेले आहेत. इथे कुरड्या शॉपमध्ये भेटत नाहीत, ह्या कुरड्या मी माझ्या मम्मीकडून आणि आईंकडून स्पेशली बनवून आणले आहेत आणि असे मी 4 पॅकेट्स इथे घेऊन आलेले आहे. आणि मी ही इथे सांडगे म्हणजेच वडे, कोणी कोणी याला वडे पण म्हणतात, तर मी हे असे सांडगे आणलेले आहेत. हे माझ्या मम्मीनी स्पेशली बनवून दिले आहेत. हे पण मी याचं पीठ पण आणलेलं आहे. हे इथले हे सांडगे हे माझ्या सासूबाईंनी म्हणजेच आमच्या आईंनी बनवून दिलेले आहेत.
आणि इथे खूप साऱ्या भाज्या भेटतात पण काही ठराविक भाज्याच भेटतात. तर इथे हरभऱ्याची भाजी वगैरे भेटत नाही. तर ओल्या भाज्या आणायला आपल्याला परमिशन नसते. तर मी ही असे हरभऱ्याची भाजी सुकवून आणली आहे. तर असे मी हे दोन पॅकेट्स आणलेले आहेत. त्याचप्रमाणे मी ही मेथीची भाजी पण आणलेली आहे. हे एकच पॅकेट मी घेऊन आले. आणि आपल्याला भाजी बनवण्यासाठी रोज लाल मिरचीची आवश्यकता असते. तर इथे इंडियन स्टोअरमध्ये लाल मिरची भेटते, परंतु त्या जास्त स्पायसी नसते. आणि आपल्या इंडियन लोकांना खूप जास्त स्पायसी फूड खायची सवय असते. स्पेशली आम्हाला तर जास्त स्पायसी जेवण आवडतं, त्यामुळे ही लाल मिरची मी घेऊन आलेली आहे. ही आईंनी मला बनवून दिली आहे. आणि बॅगेमध्ये थोडी जागा होती, तर हे आपले पोह्याचं पॅकेट एक मी घेऊन आलेले आहे. तसंच हे काही उपवासाचे वेफर्स, बटाट्याचे वेफर्स आणलेले आहे. हे पण साबुदाण्याच्या पापड्या वगैरे बनवून आणलेले आहेत. अजून काही साबुदाण्याच्या पापड्या मला आईंनी बनवून दिल्या. खूप सारे उन्हाळ्याचे पदार्थ मी इंडियामधून घेऊन आलेले आहे. हे शेवयाचे असे दोन पॅकेट्स मी आणलेले आहेत. इथे शेवया भेटतात, परंतु त्या खीर बनवण्यासाठी ज्या छोट्या पातळ तारेच्या शेवया असतात त्या भेटतात. आणि त्या फक्त खीर बनवण्यासाठी चांगल्या लागतात. अशा आपल्याला उकडून खायच्या असतील तर अशाच शेवया छान लागतात. आणि या शेवया मॉलमध्ये किंवा शॉपमध्ये भेटत नाही, त्यामुळे मी ह्या इंडियातूनच घेऊन आली आहे. आणि उन्हाळी पदार्थांसोबत इथे मसाले भेटतात, पण ते फ्रेश नसतात. त्यामुळे खूप सारे मसाले पण मी इंडियामधून आणलेले आहेत. तर इथे मी आणलेला आहे हा गरम मसाला. हा 1 किलो गरम मसाला मी घेऊन आली आहे. तसंच हा सुहानाचा चिकन मसाला आहे. आणि हा मसाला पण आम्हाला खूप जास्त यूज होतो. आणि हा पण चिकन मसाला मी 1 किलो घेऊन आलेले आहे. आणि चिकन मसाला आणि त्याचप्रमाणे हे असे कांदा लसूण मसाले पण मला डेली भाजी बनवण्यासाठी लागतात. तर हे असे कांदा लसूणचे पॅकेट्स पण मी खूप सारे घेऊन आलेले आहेत. आणि हे एवढे मसाले मी आमच्या शेजारीच एक दुकान आहे, किराणाचं शॉप आहे. तर त्या शॉपमधून त्या काकांनी मला हे प्रत्येक मसाल्याच्या पुडीची एक्सपायरी डेट चेक करून 1.5 वर्ष जातील असे मसाले दिलेले आहेत. त्यामुळे मी एवढ्या क्वांटिटीमध्ये एवढे सगळे मसाले घेऊन आली आहे. आणि चिकन मसाल्यासारखाच हे असा सुहानाचा मीठ मसाला पण मी घेऊन आली आहे. ह्याचा पण खूप जास्त वापर आम्हाला होतो. तसंच ही जिंजर गार्लिक पेस्ट घेऊन आली आहे एवढे पॅकेट. आणि इथे एका शॉपमध्ये आणि इंडियामध्ये एका शॉपमध्ये मला हे असं पाणीपुरीचं किट भेटलं. तर हे पण मी 2 किट घेऊन आलेले आहे. आणि त्याचप्रमाणे असा पाणीपुऱ्या तळण्यासाठी पाणीपुरीचे पॅकेट्स भेटले, तर असे 4-5 पॅकेट्स पण मी घेऊन आले. आणि हा परिवार चहाचा पुडा आहे. तर हा चहा पावडरचा 1 किलोचा पुडा पण मी इंडियामधून घेऊन आली आहे. इथे चहा पावडर भेटते, पण जास्त फ्रेश नसते. आणि त्याचे प्राईस पण खूप जास्त असते. आणि बॅगेमध्ये जागा होती, तर म्हटलं चला चहा पावडर पण घेऊन जाऊया. आणि माझ्या मम्मीचं किराणा, माझ्या माहेरी माझ्या मम्मी पप्पांचं किराणा शॉप आहे. तर त्या शॉपमधून मी असे काही जेलीचे फ्रूट चॉकलेट्स पण आणलेले आहेत. छान वाटले, कधीतरी खायला छान वाटतात इंडियन चॉकलेट्स पण. हे अजून असे मँगोचे चॉकलेट्स पण मी घेऊन आले. हे अजून एक चॉकलेटचं पॅकेट आहे, ते पण मी घेऊन आले. हे आहे चितळेचं डोसा मिक्स. याचा इन्स्टंट डोसा बनवता येतो. तर याचे इथे गिट्सचे पॅकेट भेटतात, परंतु मला हे चितळेचे पॅकेट हवे होते, त्यामुळे मी हे असे 7-8 पॅकेट्स पण इंडियामधून घेऊन आली आहे. आरवला बॉबी खूप आवडते, त्यामुळे ह्या असे बॉबीचे करण्यासाठी 2 पॅकेट्स मी घेऊन आली आहे. हे पिकल मी इंडियातून घेऊन आले. हा 1 किलोचा पॅक आहे. आणि रामबंधूंचं मँगो पिकल आहे. हे
हे खूप छान लागतं, त्यामुळे हे 1 किलोची बरणी मी इंडियामधून घेऊन आली आहे. तसंच आपल्याला जेवणामध्ये खडे मसाल्यांचा पण वापर होतो आणि इथे जास्त फ्रेश खडे मसाले भेटत नाही, तर हे असं मिक्स खड्या मसाल्याचं 1 पॅकेट मी घेऊन आले इंडियामधून येताना. काही क्रॅक जॅक बिस्किटचे पुडे आणलेले आहेत. सांबर मसाल्याचे पण मी 5-6 पॅकेट्स घेऊन आली आहे. इथे सगळे मसाले भेटतात, परंतु इथे मसाल्यांची एक्सपायरी डेट ही जास्त लांब नसते आणि एवढ्या क्वांटिटीमध्ये मसाले घेतले तर ते एक्सपायरी डेटपर्यंत संपत नाही, त्यामुळे मी ही लॉंग एक्सपायरी डेट असलेले मसाले इंडियामधून घेऊन आले आहे. तर तुम्ही इंडियातून अमेरिकेमध्ये किंवा दुसऱ्या बाहेर कंट्रीमध्ये जाणार असाल तर भरपूर मसाले रेड चिली पावडर घेऊन जा, कारण आपल्याला जास्त मसाले वापरायची सवय आहे आणि बाहेरच्या देशांमध्ये एवढंच तिखट पदार्थ बनवले जात नाही, तर तिथे मिरची मसाले हे सगळे पदार्थ आहेत ते कमीच भेटतात, त्यामुळे आपल्या चवीचे पदार्थ नेलेले कुठेही चांगलेच. आणि इथे हे मी असे ओडोनिलचे पॅकेट आणले आहे, इथल्या शॉपमध्ये असं ओडोनिल भेटत नाही, तर हे असे काही पॅकेट्स मी ओडोनिलचे घेऊन आलेले आहे, ते कधीतरी यूज होतील. आणि त्याचप्रमाणे खाण्याच्या पदार्थांमध्ये आमच्या घराच्या शेजारीच एक गुरुदेव बेकरी आहे, त्या ठिकाणी फ्रेश प्रोडक्ट्स केलं जातं, फ्रेश फूडचं प्रोडक्ट केलं जातं, त्यामुळे त्या बेकरीमधून मी अगदी फ्रेश आयटम्स आणलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बेकरीमधून मी क्रीम रोल आणले आहेत, असे क्रीम रोलचे मी 2 पॅकेट घेऊन आली आहे आणि खूप टेस्टी क्रीम रोल्स आहेत हे. तुम्ही जर त्या साईडला कुठे राहत असाल तर नक्की त्या बेकरीमधून प्रोडक्ट्स तुम्ही घेऊ शकता. हे खारे बिस्किट्स पण मी त्या बेकरीमधूनच आणलेले आहेत. ह्या टोस्ट, ह्या गुळाच्या टोस्ट आहेत, ह्या पण मी त्या गुरुदेव बेकरीमधून आणलेल्या आहेत. गुरुदेव बेकरी ही चिंबळा रोडला आहे आणि ते फ्रेश प्रोडक्ट्स बनवले जातात. तर आणि त्या ताईंनी, प्रियंका ताईंनी हे आम्ही अमेरिकेत घेऊन येणार होतो तर खूप छान पद्धतीने पॅकिंग करून आम्हाला दिलं, तर थँक्यू प्रियंका ताई, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर खूप खूप धन्यवाद तुमचे, आम्हाला एवढं सगळं छान पॅकिंग करून दिलं. आणि हे काही बटर पण त्या बेकरीमधून आणलेले आहेत. होता फक्त किराणा, बाकी कपडे भांडे त्याची बॅग अजून मी ओपन केलेली नाही आहे. तर आय होप हे सगळे पदार्थ बघून तुम्हाला आयडिया आली असेल की आपण भारतातून अमेरिकेमध्ये जाताना काय काय वस्तू घेऊन जायला पाहिजे, कुठल्या कुठल्या वस्तू आणायला पाहिजे. तर एवढ्याच वस्तू मी आणलेल्या आहेत आणि बाकीच्या बॅग ओपन केल्यानंतर मी ते तुमच्याशी शेअर करेलच. इंडियामधून आपण तिथे हिरव्या भाज्या घेऊन जाऊ शकतो का? तर आपण हिरव्या भाज्या अमेरिकेमध्ये आणू शकत नाहीत, ते आणण्यासाठी परमिशन नसते. आणि त्याचप्रमाणे आपण कडधान्य किंवा ज्या धान्यांना मोड वगैरे येतात, उगवतात, अशी धान्य आणायची आपल्याला परमिशन नसते. प्रोसेस केलेलं फूड आपण आणू शकतो किंवा ड्राय केलेल्या भाज्या पण आपण आणू शकतो, परंतु ग्रीन व्हेजिटेबल्स आणायला इथे परमिशन नसते. आणि जास्त लिक्विड स्वरूपाचे पदार्थ पण आपण इथे आणू शकत नाहीत. तर ड्राय फ्रुट्स वगैरे आपण आणू शकतो, फ्रुट्स आणायला आपल्याला अलाउड नसतं. आणि सीड्स पण आपण इथे आणू शकत नाही. ज्या पदार्थांवरती फुल प्रोसेस केलेले आहेत अशाच पदार्थ आणण्यास आपल्याला परमिशन असते.
तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला समजलं असेल की आपण इथे त्यांना काय काय आणायला पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी मस्त रहा, मजेत रहा आणि काळजी घ्या. बाय.